नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। बॅनरनाथ पै शिक्षण संस्था व तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने बॅनरनाथ पै शिक्षण संस्थेमध्ये मतदार नोंदणी अभियान कार्यक्रम सौ नीलम पारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आज संपन्न झाला। गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याबद्दल कुडाळ येथील विजय रमाकांत माने राहणार नेरूळ तालुका कुडाळ याला गुरुवार सकाळी राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाने ताब्यात घेतले। त्याच्याकडून तब्बल 7,50,000च्या दारूसह 6,42,000ची गाडी असा तब्बल 13,92,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला। मुंबई गोवा महामार्गावर वेताळ बांबाडे ते कंटेनर आणि डंपर यांच्यात अपघात झालाय। या अपघातात कंटेनर चालकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालय ओरोस येथे दाखल करण्यात आले। हेवाळे जिल्हा परिषद शाळेत शिक्षक द्यावा या मागणीला येथील गट शिक्षणाधिकारी यांनी वारंवार आश्वासनाचे गाजर दाखवल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी येथील गट शिक्षणाधिकारी कार्यालयात पाल्यांना आणून शाळा भरवली। शिक्षक द्या अन्यथा बाबरवाडीप्रमाणे हेवाळे येथीलही शाळा बंद करून टाका। आम्ही ग्रामस्थ आपल्या प्रशासनाला वारंवार सहकार्य करून देखील आपण मात्र आमच्या तोंडाला पाणी पुसण्याची कामे करीत असल्याचा आरोप संतप्त ग्रामस्थांनी केला। तेंडोली माडेचीवाडी येथील रस्ता दुरुस्तीच्या कामाला शुभारंभ करण्यात आला। येथील रस्त्यावरील खड्डे ब्रेकर मशीन व जेसीबीच्या सहाय्याने बुजवण्यात आले। हा रस्ता दुरुस्तीसाठी युवा सेना विभाग प्रमुख तेंडोली ग्रामपंचायत सदस्य कौशल राऊळ यांनी आमदार वैभव नाईक यांच्याकडे मागणी केली होती। त्यामुळे हा रस्ता दुरुस्ती कामाला आजपासून सुरुवात करण्यात आली। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।